नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आज पळया आयचे खबरो. कारवारच्या अस्नोटी श्री क्षेत्र कृष्णापुरात दत्त जयंती उत्सवाची तयारी. 14 डिसेंबर 2024 दिसा श्री दत्त जयंती उत्सव असून कारवारच्या अस्नोटी कोळगे कृष्णापूर हिंगा समाधिष्ट आशिल्ले भक्त शिरोमणी श्री पुरुषोत्तम बाबा हेमगेल्या कृष्णापूर मठातल्या श्री विठ्ठल रुक्माई देवालो वार्षिक दत्त जयंती उत्सव शनिवार 14 डिसेंबरात जावचा असून सकाळी श्री क्षेत्र कृष्णापुराच्या विठ्ठल रुक्माई देवस्थानात 12 वाजताना अभिषेक, ऊट भरचे, 1:30 वाजताना श्रीची पूजा आरती, दनपारा 2:30 वाजताना वनभोजन, रात्री 8:30 वाजताना श्रीच्या पालखीची देवस्थानात प्रदर्शना मिरवणूक, रात्री 9:30 वाजताना श्रीची महाआरती, तीर्थप्रसाद वितरण, फळफळावळीचो लिलाव, 10:30 वाजताना तपस्वी या मराठी नाटकाचो प्रयोग सादर जातलो. आयतवार 15 डिसेंबराक दैकाल असून सकाळी 9 ते सांजेर 5 वाजतापर्यंत फुटीभरचो कार्यक्रम सुरू उरतलो. सांजेर 6 वाजताना दहीहंडी फोडचो कार्यक्रम, 6:30 वाजताना श्रीची पालखी समुद्र स्नानासाठी वचून परत येईल. नंतर 9:30 वाजताना श्रीची पूजा आणि प्रसाद वितरणान उत्सवाची सांगता जातली. या सगळ्या धार्मिक कार्याक भक्तान सहकुटुंबासहित हजर राहून श्रीच्या कृपेक पात्र जावचे असे कृष्णापूरच्या भाव कुटुंबियातर्फे आणि श्रीच्या देवस्थान सेवा समितीन भक्ताक प्रसार माध्यमामार्फत कळयला. घरात घुसून देवाच्या मूर्तीची चोरी केलेल्या कुख्यात चोराक अटक. कारवार जिल्ह्याच्या अंकोला तालुक्याच्या हिल्लूर ग्रामाच्या तेंगिळबैल निवासी विठ्ठल वासू बांदी हेमी ग्रामपंचायत पीडीओ हेमगेल्या घरातले लोक रात्री निजिल त्यांना 9 डिसेंबराक सकाळपराक अज्ञात चोरान घरात घुसून देवाखोलेचं दार मोडन देवाखोलेत आशिल्ले पितलेचे आणि इतर धातूचे देवाले मूर्ती, मोबाईल आणि इतर किमती वस्तू मेळ्ळ लाखांशी रुपये किमतीचे वस्तू चोरून व्हायले अशी तक्रार अंकोला पोलीस ठाण्यार तेमी केली. अंकोला ठाण्याचे अधिकारी चंद्रशेखर मठपती हेमगे नेतृत्वात एक पंगड रचून 6 आरोपीक शिथापीन अटक करूक अंकोला पोलिसा यश मेळ्ळे. अटक केल्ले आरोपी श्रीनिवास गुरुस्वामी 41 वर्सां, केपीसी कॉलनी कद्रा, अशोक हनुमंतप्पा बंडी वड्डर 26 वर्सां, लक्ष्मीगिरी धारवाड, हाली वस्ती सुजुकी शोरूम चित्ताकुला कारवार, मौलाली अहमद सय्यद 30 वर्सां, राजीव नगर कद्रा, मुबारक इब्राहिम शेख 26 वर्सां, बेंगलोर, हाली वस्ती राजीव नगर कद्रा, MS शेख शरीफ अब्दुल रहीम 36 वर्सां, बेंगलोर, पूर खान मेहबूब खान 22 वर्सां, मैसूर हेमी आरोपी असून आरोपी कडच्यान चोरे प्रकरणात वापरिल्ली एक इनोवा क्रिस्टा वाहन जप्त केला असून त्या वाहनात सगळे 16 पितलेचे आणि वेगवेगळ्या धातूचे देवाले मूर्ती मेळ्ळे. अंकोला पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यान 24 तासात या प्रकरणाचा तपास लयिल्ल्यान जिल्हा पोलीस वरिष्ठाधिकारी कडच्यान तपासाचो हो पंगड प्रशासक पात्र झाला. कोलार जिल्ह्यातल्यान प्रवासाक येयिल्ल्या 4 विद्यार्थिनीक मुर्डेश्वरात बोर्ड मरण. कारवार जिल्ह्याच्या भटकळ तालुक्याच्या मुर्डेश्वर समुद्र किनाऱ्यार कोलार जिल्ह्याच्या मुळबागिलू मुरारजी देसाई वसती शाळेचे विद्यार्थी प्रवासाक म्हण येयले. 27 विद्यार्थी, 19 विद्यार्थिनी मेळ्ळ सगळे 46 विद्यार्थी, 2 शिक्षकी, 4 शिक्षक, 1 महिला प्रिन्सिपाल असून हे विद्यार्थिनी समुद्र किनाऱ्याचेर मौज मस्ती करता करता हळूच समुद्रात उतरले. पाळाच्या ओघान काही विद्यार्थिनी अगडात पावले. तेतूत श्रावंती, दिव्या, लावण्या, वंदना हेमी 4 जाण मृत जाले तर यशोदा, वीक्षण आणि लिपिका हेमका वाचवूक यश मेळ्ळे. समुद्र किनाऱ्याचेर कितले सुरक्षतेची उपाययोजना करूक कितले क्रम घेतले तरी प्रवासी आड नदर करून आपलो जीव संकटात ओडून घेतात. प्रशासनान हेजेर कडक पाऊल उचलची गरज आसा अशें सार्वजनिकांनी म्हणणे आसा. मुख्यमंत्र्यान मृत जाल्ल्या विद्यार्थिनींतल्या प्रत्येकी कुटुंबाक 5-5 लाख रुपये परिहार घोषित केला. मुणगोडच्या शहर पंचायत स्थायी समिती अध्यक्षपदार शिवराज सुब्बैनवर हेमगेली अविरोध निवड. मुणगोडच्या शहर पंचायत स्थायी समितीच्या अध्यक्षपदार 11 डिसेंबराक शिवराज सुब्बैनवर हेमगेली अविरोध निवड जाली. युवा नायक तसेच KPCC सदस्य श्री विवेक हेब्बार
तसेच पक्षाचे प्रमुख हे मी नूतन स्थायी समितीच्या अध्यक्षाक शाल घालून शुभेच्छा व्यक्त केली। या वेळार ब्लॉक काँग्रेस समितीचे अध्यक्ष कृष्णा हिरेहळ्ळी, ज्ञानेश्वर गुडियार, शहर पंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, नामनिर्देशन सदस्य, कार्यकर्ते आणि सार्वजनिक हजर आशिले। कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय। विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय। एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173। ऍडमिशन सुरू असा। नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू। प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले। विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598, मोबाईल नंबर 9480789670। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोची व्यवस्था आशिले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर। तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज। तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।